कोयनानगर परिसरातील नाल्यात मगर आढळल्याने नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. पालिका प्रशासनातून वनविभागाने प्राणी मित्रांनी शोध मोहीम सुरू केली आहे. कोयना नगरातील नाल्यात मगर दिसल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. नागरिकांची झोप गायब झाली असून कधी मगर सापडेल या चिंतेनं प्रत्येकाला घोर लावला आहे. 4 ते 5 फूट लांबीची मगर या नाल्यामध्ये पाहिल्याची माहिती प्रत्यक्षदर्शी दिनेश घोडके यांनी दिली आहे. दिनेश घोडके माझं नाव आहे. मी इथून पलीकडचा शेतीसाठी ट्रॅक्टर यायला लागला होता म्हणून सकाळी 8-8:30 आपलं 8-8:30 संदर्भात आपलं चाललो होतो. मग ते आता वड्यातून जावं लागतं आहे आम्हाला या नाल्यातून. पॅन्ट करताना आपलं लक्ष गेलं अचानक कसलं काय काळं लाकूड पडलं. मग ती समोर जाऊन जरा बघितलो तशी मगर होती एक साधारण काय 4.5-5 ह्याची काय फुटाची. तसंच माघारी आलो आणि परत हळूहळू वड्यातून पलीकडे गेलो. पलीकडे जाऊन समोरून असं बघितलो आपण असं ती समोरल्या झाडीतून ती माझ्याकडे बघून अशी उडी मारली पाण्यात धाप करलं काय मोठा आवाज आला तिचा काय. मग मी पळ असं देगावला गेलो सरळ रिक्षानं घरी आलो. ही शेजारी शेळके हे आमच्या शेती शेजारी शेळके शेती आहे त्यांना सांगितलो. मग त्यांनी या साहेबाची गाठ घेऊन आपलं कोयनानगर. मगर दिसल्याचं वृत्त समजल्यानंतर नागरिकांनी पालिका प्रशासन नगरसेवक वन विभाग आणि प्राणी मित्रांशी तातडीनं संपर्क साधला. नगरसेवक विठ्ठल वानकर यांनी कोयनानगर इथं भेट देऊन प्रत्यक्षदर्शींबरोबर तसंच नागरिकांशी चर्चा केली. मगरीला पकडण्यासाठी संबंधित प्रशासकीय यंत्रणेकडे पाठपुरावा करण्याची ग्वाही दिली. यंत्रणेला मी असं आवाहन करतो की तात्काळ तुम्ही या ठिकाणी तुमचे ट्रॅप कॅमेरे लावा आणि शोध मोहिमेची यंत्रणा इथं राबवा जेणेकरून आज 2 दिवस झाले या भागामध्ये या परिसरातले सगळे शेतमजूर असतील शेतकरी बांधव असतील महिला मजूर असतील कुणी देखील या परिसरामध्ये कुणी देखील फिरकायला तयार नाहीत. भीतीचं वातावरण सर्वत्र निर्माण झालेलं आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे की या विषयाचं गांभीर्य ओळखून इथं तात्काळ तो आपली यंत्रणा सक्षम उभा करावी जेणेकरून भविष्यात किंवा येणाऱ्या काळात कुठली तरी अनुचित घटना घडण्याची आपण वाट पाहतोय का असा मला या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे. आपल्या माध्यमातून एक विनंती करतो की या विषयाचं गांभीर्य ओळखून घ्या. अनेक शेतकरी बांधवांना इथं मोटरी आहेत वर आपल्याला बघायला गेलं तर ऊस आहे अशा बरेचसे पिकांची लागवड आहे तिथं ज्वारी आहे तर इथं मोटर चालू करण्यासाठी दैनंदिन इथं शेतमजूर खाली उतरतात आणि ह्या ठिकाणी त्याचं जर मगरसारखा प्राणी इथं आदळलं असेल तर त्यांची काय मानसिकता झाली असेल ही आपल्याला कल्पनेच्या पलीकडे करावी लागेल. पुन्हा एकदा मी विनंती करतो की तात्काळ वन्यजीव संस्थेने या ठिकाणी ट्रॅपची कॅमेऱ्याची व्यवस्था करावी यंत्रणा उभारावी आणि लवकरात लवकर त्या मगरीला जेरबंद करावी अशी मी विनंती प्रशासनाला. प्राणीमित्र मुकुंद शेटे कोयना नगरातील रहिवासी संजय शेळके यांनी नाल्यामध्ये मगर असल्याचा संशय व्यक्त केला. की हे दिनेश मला सांगितलं असं असं की मगर आहे का इथं आणि असं असं गेले 8 मगर त्यांनी बघितला. बघितल्यानंतर मला कळवलं तर आम्ही इकडे सगळेजण आलो शेतकऱ्यांना थांबवलं इकडे चाललेले शेतकऱ्यांना थांबवलं इथं मगर गेले बाबानं जाऊ नका. मग शेतकरी घाबरले ना म्हणजे सांगणं बी काम आहे आमचं इकडे पलीकडे आतमध्ये पाण्यामध्ये. सांगितल्यानंतर मग मी परत मग विठ्ठल सरांशी कॉन्टॅक्ट केला. आमचे नगरसेवक विठ्ठल वानकर गणेशदादाचे भाऊ यांना कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्यांनी काय म्हणले तुम्ही तिथनं हलू नका नुसतं बघत राहा काय लांब उभारून बघा तुम्ही काय. त्यांनी फोन केल्यानंतर तिकडे फोन लावले त्यांनी फोन केल्यानंतर त्यांनी सगळे यंत्रणा ही सकाळधरणं त्यांचे चालूच आहे. आज सकाळपासून त्यांचा प्रयत्न चालू आहे हल्लेसुद्धा नाही ती इथून काय. आणि ही भीतीचं वातावरण झालं आहे जाणाऱ्या येणाऱ्याला तिकडे 20-25 लोक तिकडं अडकले ते 20-25 इकडं अडकली ती आता तिकडनं देगावरनं आली ती आणि हिकडनं बंद केलं आम्ही कारण आत मगर आहे म्हणून आम्ही जाऊ दिले नाही. हां आणि आम्हाला हे विळा घेऊन फिरावं लागले. नमस्कार मी मुकुंद शेटे वन्यजीव प्रेमी संस्था सोलापूर. आम्हाला सकाळी फोन आला की देगाव परिसर म्हणजे नाल्यामध्ये मगर सदृश्य प्राणी आढळलेला आहे. तर ते खात्री करण्यासाठी ते लोकेशन पाहण्यासाठी आम्ही आमची टीम इथं आलेलो आहोत. संबंधित मगर ज्यांनी प्रथम पाहिली त्यांच्याशी आमची भेट झाली आणि त्यांच्याकडून आम्ही पूर्ण माहिती घेतली. संबंधित त्यांच्या वर्णनानुसार ती मगरच असावी असा आमचा अंदाज आहे परंतु आम्ही प्रत्यक्षात काही पाहिलेली नाही आहे. परंतु हा जो आम्ही लोकेशन पाहतो आहे सध्या ही लोकेशन पूर्णतः मगरीला पोषक वातावरण आहे आणि कारण बाजूला वडा आहे वड्याला जवळजवळ 5 ते 6 फुटाचं पाणी आहे आणि वड्यामध्ये मांगूर जातीचे मोठ्या प्रमाणात मासेसुद्धा आहेत त्यामुळे मगरीचं आवडतं खाद्य मगरीला इथं उपलब्ध आहे आणि त्यामुळे इथं मगर असण्याची शक्यता आपण नाकारू शकत नाही आहे. परंतु आता खरी गरज आहे इथं जर मगर शोधण्याची. नाल्यामधून मगर पुढे गेली असावी
की इथंच वास्तव्य अद्याप आहे हा प्रश्न सर्वांना भंडावून चक्रावून सोडतोय. मगरीला पकडेपर्यंत नींद चैन गायब होणार अशी भीतीयुक्त प्रतिक्रिया व्यक्त करण्यात येत आहे. काही वर्षांपूर्वी रेवण सिद्धेश्वर नजीक उद्यानातून मगर बाहेर आली होती. एका मगरीला पकडण्यात यश आलं होतं. त्याच कालावधीत आणखीन मगर दिसल्याच्या वृत्तानं नागरिकांची त्रेधा तिरपीट उडाली होती. अखेर दुसरी मगर सापडली नव्हती. आता पुनश्चः कोयना नगरातील नाल्यात मगर दिसल्यानं देगावसह परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे.